सिंधुदुर्गचे सुपुत्र आणि मुंबईचे माजी महापौर दत्ता दळवे यांच्यावर जी कारवाई सरकारने केली आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने कारवाई केली आहे, त्याचा मी निषेध करतो. खरं तर दत्ता दळवे यांनी वस्तुस्थिती समाजामध्ये सध्या शिवसेनेच्या भूमिकेबद्दल वस्तुस्थिती मांडली आहे. लोकांच्या मनामध्ये ज्यांनी गद्दारी केली त्यांच्याबद्दल जो रोष आहे तो दत्ता दळवेंनी व्यक्त केला आहे आणि त्यांच्यावर जर कारवाई होत असेल तर आज शिवसेना पक्षावर, शिवसेनेच्या पक्षावर उद्धवजी ठाकरे असू देत, आदित्य ठाकरे असू देत किंवा शिवसेनेचे अनेक नेते असू देत, यांना सभेमध्ये कशा पद्धतीने बोललं जातं, त्यांच्यावर कशा पद्धतीने शाब्दिक वार केले जातात, त्यांना कशा पद्धतीने धमक्या दिल्या जातात, याचा कुठलाही विचार किंवा याचा कुठलाही यांच्यावर कारवाई न करता आज दत्ता दळवेजी खरं बोलले त्यांच्यावर कारवाई करतात. निश्चितपणे जनतेला सगळं हे कळतं. जनता तुम्हाला कदापि माफ करणार नाही. निवडणुका लागून दे, मुंबईतील कोकणी माणूस पेटून उठेल आणि तो उद्धवजींच्या बरोबरच राहील आणि उद्धवजींच्या बरोबर राहून तो तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.